ओम पितर्देवताय नमः, ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुल देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः। शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे, माझ्या धर्म कर्मचारांमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे। मित्रांनो, वार नक्षत्र तिथी योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात। मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते। पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य देवता असाव्यात। प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची अंतर्बाह्य व कर्मशुद्धी असायला हवी। कुटुंबातील इतर सदस्यांच्या बाबतीत देखील अशीच कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो। मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपण सांगत आहे, त्याचे कृपया आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे। मित्रांनो, उद्या दिनांक 9 ऑगस्ट 2022, शालिवांशक 1944, संवत्सर शुभकृत, अयन दक्षिण, ऋतु वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल, वार मंगळवार, नक्षत्र मूळ नक्षत्र। दुपारी 12:18 पूर्वाषाढ नक्षत्राला सुरुवात होईल। योग मित्रांनो, विष्कंभ योग मध्यरात्री 23:11:35 प्रीतियोगाला सुरुवात होईल। करण मित्रांनो, भवकरण आहे, सकाळी 7:26 बालव करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 5:47 कौलव करणाला सुरुवात होईल। तिथी मित्रांनो, उद्याची द्वादशी आहे, सायंकाळी 5:47 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल। मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 अशी असणार आहे। चंद्र धनु राशीत असेल, रवी कर्क राशीत, गुरु मीन राशीत, शनी मकर राशीत असणार आहे। मित्रांनो, सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी आहेत, सूर्योदय सकाळी 6:19 असेल, सूर्यास्त सायंकाळी 7:09 असणार आहे। मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेचा संकल्प सोडूया। यासाठी आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणीवर थोडेसे अक्षर घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा। मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञे, प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्विती परार्थे, श्वेत वराह कल्पे, वैवस्वत मनवंतरे, कलियुगे प्रथम पादे, जम्बूद्वीपे, भरतवर्षे, भरतखंडे, मेरो दक्षिण दिग्भागे, महाराष्ट्र देशे, व्यावहारिक चरणवाने, शालिवान शके 1944, प्रभावादी षष्टी सहस्राणामध्ये, शुभकृत नाम सहस्रे, दक्षिणायने, वर्षा ऋतु, श्रावण मासे, शुक्ल पक्षे, मंगळवार वासरे, मूळ नक्षत्रे, विष्कंभ योगे, बौ कर्णे, द्वादशी शुभतितो, मनुगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा, मोम पात्र दुर्दक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा करीशे एवं इष्टलिंग पूजा करीशे। मित्रांनो, आता आपल्या उजव्या हाताच्या तळातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या। मित्रांनो, सकाळी 7:26 हा संकल्प आपण उपयोगात आणू शकता। यानंतर संकल्प सोडण्यासाठी आपल्याला वरील पंचांगाचा आधार घ्यावा लागेल। मित्रांनो, यानंतर आपण पाहूया मुहूर्त विभाग। यात सर्वप्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेले आहे, दिनांक 10, 15, 16, 17, 20 आणि 21। डोहाळ जेवण मुहूर्त आहे मित्रांनो, दिनांक 9 आणि 17। बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो, दिनांक 10, 13, 16 आणि 21। जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो, दिनांक 11, 17 आणि 21। गृह प्रवेशासाठी मुहूर्त आहे मित्रांनो, दिनांक 9, 10, 13, 17 आणि 21। मुहूर्त विभागात आणखी पाहूया मित्रांनो, उपनयन मुहूर्तासाठी मात्र मुहूर्त आता माघ मासाशिवाय नाहीत, विवाह करण्यासाठी मुहूर्त या चातुर्मासात आता नाहीत। वास्तू शांती करायची असेल आपल्याला तर दिनांक 10, 13, 17 आणि 22 हे मुहूर्त आहेत मित्रांनो। भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी देखील मुहूर्त आहेत, दिनांक 10 आणि 18। मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल भगवान शिव आणि विष्णू यांची, यासाठी मुहूर्त दिनांक 10, 17 आणि 21। मित्रांनो, वरील मुहूर्तापैकी आपणास अनुकूल असलेले मुहूर्त व त्याची वेळ मर्यादा
जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावं किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार वा अहिक सुखानुसार किंवा पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावाने किंवा केवळ स्वधर्माला विरोध म्हणून कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपातकाळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका, कारण यापासून आपण कितपत सुख प्राप्त करू शकाल ते सांगता येणार नाही मित्रांनो. याशिवाय आपल्या कार्यात अडचणी संकटे अपयश येऊ शकतात. मुख्य काळातील मुहूर्ताची वेळ मर्यादा देखील आपल्याकडून पाळल्या जात नाही मित्रांनो. परिणामी अशा अशास्त्री कर्माने आपण दोषाचे भागी होतो. मित्रांनो यानंतर पंचांगातील काही महत्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहूया. मित्रांनो पंचांग शुद्धी उद्याचा चांगला दिवस आहे. दिन विशेष भौम प्रदोष आहे. जे भक्तगण प्रदोष व्रताचे आचरण करत असेल त्यांनी तंतोतंत नियमांचे पालन करून आपली शिवभक्ती शिवलिंगावर अर्पण करायची आहे मित्रांनो. तसेच मुस्लिम बांधवांसाठी किंवा मुस्लिम धर्मातील मोहरम हा सर्वात महत्वाचा सण आहे, त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांनाही हार्दिक शुभेच्छा. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण विशेष होम यज्ञ या कर्मकांड करू शकाल. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4 साडेचार वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा मित्रांनो. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनी देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजाकर्त्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे धर्म कर्म चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश रहा, आनंदी रहा, प्रसन्न रहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.